सावतीच्या सुनेची रिक्षा पकडून आता आम्ही जातो. हे बसून घ्या चला. स्विमिंग पूलच्या पुढे तो जो स्वीव आहे ना तो बाबलो ते चौथायला वाटतं गाणी लावल्यानं. आता रेस्ट घेतो आणि परत जातो स्विमिंग पूलला. जेवण आमचा इलेला असा काही नॉनव्हेज आहे. चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही, शूर विरांगना. अरे बापरे, तिला दिसतं हरणीचा डोला. किल्ल्याच्या पलीकडे कल्याणा आणि हे सर्व ना आणि हे सर्व डोंगर दिसतात. हे माथेरानचे डोंगर. जंगलात वाघ किती असते बघतोय. या बकरीपासून सावध राहिलं असतं. ती बकरी ती पडली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्ट्रीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आज आम्ही जातो फिरूक कॅम्प ड्रीमस्केप का आणि आपण पनवेल का. आम्ही ह्याच्या अगोदर पण गेलो होतो आणि आज संडे भावीच्या का 2 दिवस ताल येता. पप्पा काहीतरी फिरूक जाऊया, पाऊस सुरू झाला त्यामुळे आम्ही आता पनवेल निवडलो. कारण पनवेल जवळ पण आणि कॅम्प ड्रीमस्केप का आम्ही गेलो पण होतो. खरंच लय मजा येता, एकदम गावात गेल्यासारखं वाटतं. हा पनवेल पासून 4-5 किलोमीटर वरच पण थंय गेल्यानंतर असं वाटतं अगदी खय एकदम नेचर मध्ये इलो, गावात इलो. लय भारीचा डॅम पण आहे जवळच आणि स्विमिंग पूल तर त्या स्विमिंग पूल मध्ये पेवसाठी आम्ही जातो आता पनवेल का कॅम्प ड्रीमस्केप का. ह्याची सर्व डिटेल ती आम्ही नंतर तुमका सांगू. शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. चलो कल सुबह पनवेल निकलना है. अरे सॉरी आज सुबह पनवेल निकलना है. लेट्स गो. चला लवकर, ट्रेन लागली आहे. ती बाई येता ट्रेन. तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन का येऊन पोहोचलो आणि हैसून आता ट्रेन पकडून आम्ही आणि आमचे आहे सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत. काय चिपळींगा सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत आणि अजून एक सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत आमका. थँक्यू मित्रा. तर आता आम्ही पनवेल स्टेशन का पोहोचलो आणि पनवेल वरसून आता रिक्षा पकडून आम्ही ड्रीमस्केप का जात आहोत. हा बसा. सावतीच्या सुनेची रिक्षा पकडून आता आम्ही जातो. हे बसून घ्या चला. फायनली आम्ही गाडेश्वर डॅम हा गाडेश्वर डॅम आणि गाडेश्वर डॅम का आम्ही येऊन पोचलो. म्हणजे ड्रीमस्केप का अक्षरशः मस्त वातावरण वाटतं. हे बघा एकदम धुका वगैरे हा बघा, त्याच्यामुळे एकदम मस्तच वाटतं वातावरण. तर आता आम्ही आज जातो. पहिले आतमध्ये एंट्री घेतो आणि नाश्ता पहिला भेटणार तर त्या नाश्ता करतो आणि नंतर स्विमिंग पूल का जातो. चला, मागे इलो होतो आणि पुन्हा एकदा ड्रीमस्केप का आम्ही इलेले असो. चला पहिलं जाऊन आता चेक इन करतो. 10 वाजता येऊचा होता तर आता 11 वाजले आहेत आमका. खरंच मस्त वातावरण वाटतं. तर त्यांचा एक नॉर्मल फॉर्म तो भरून देतो आणि पैसे भरतो आणि आम्ही नाश्ता करूक जातो. चला नाश्ता करूचा. आमलेट पाव आणि हे सर्व डायनिंगची सुविधा. हे नाश्त्याचा काउंटर आणि हय बसून नाश्ता करूचा. आणि हय हा मिसळ पाव आणि आमलेट पाव. तर ह्यांच्याने मिसळ घेतल्याने आणि ब्रेड पाव नाही वाटतं. ब्रेड हे ब्रेड घ्यावा किती ते हवे ते. जिया भावी दीपाली मिसळ पाव खातात. हे बघा, अरे बापरे 2 ब्रेड खाल्यान पण तिसरं एकच आणलं होतं. कंजूसपणा काय करतं, खा ना. आणि भावी पण हय 2 ब्रेड बसवल्यानं. भूक लागली, खा. आणि हय माझो आमलेट पाव इलेलो तर आता मी पहिलो खाऊन घेते. माका पण लय भूक लागली. ए मांजराक दिला का जिया? दिलंस ना? आता उपाशी राहतील मांजरा. त्यांना आमलेट हो तो बोको तर आमलेट खाऊ रवलं वाटतं माझं. हो ब ते का मिसळ पाव नको आवशीची, ते का हय आमलेट पाव हवा कवटावी ते का ही बघ. आता आमचा नाश्ता बिष्टा करून झालेला आणि आम्ही आता जातो, कपडे चेंज करतो आणि डायरेक्ट स्विमिंग पूलात आंघोळी का. 11:46 झालेले आहेत. दुपारच्या कडाबरोबर आम्ही जातो. आता आंब्याचं झाड आहे ही का झाडं आणल्याने. तर आता आम्ही जातो स्विमिंग पूलात. स्विमिंग पूल जवळ इलो
आहे स्विमिंग पूल हा. तर भावी जे आता एक्सायटेड झालेले आहेत आंघोळ करूसाठी. आणि व्ह्यू तर एक नंबर आहे. लॉकर दिलेल्या बॅग वगैरे आम्ही आता हाई ठेवणार या लॉकरमध्ये, कपडे वगैरे हाई ठेवणार. आणि चेंजिंगसाठी ते रूम आहेत, तर त्या रूममध्ये किंवा एका टेंटमध्ये जाणार, ते कपडे चेंज करणार. आणि बाकीचे आमचे कपडे चपला बिपला हाई ठेवणार. चपलांचा हा स्टँड हा आणि हाय लॉकर आहे. पूर्णपणे लॉक बिग लावून तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता. आणि स्विमिंग पूल तर लय भारीच वाटतं. मागे पण आम्ही एकदा इलं होतं. स्विमिंग पूल म्हणजे एक नंबरच आहे. आणि त्याच्यानंतर स्विमिंग पूलच्या पुढे तो जो व्ह्यू आहे ना, तो बाबलो ते चौथा आलो वाटतं गाणी लावल्यानं. ह्यो जो व्ह्यू आहे ना तो एक नंबर हा. बाबलो चौथा आलो डीजे लावल्यानं. ह्यो हो बाबलो. टेंट तर भरपूरच आहेत. एक टेंट आहात, प्रीमियम टेंट आहात, लय भारीच आहे एकदम आहे. हे बघा झाली का तयारी? तर मस्तपैकी आता आमची तयारी झाली. आणि आम्ही आता जाणार स्विमिंग पूल का सूर उडी मारू का. आणि हे बघ मशरूम इलेलो आहे. ते भाजी करून देऊ सांगते का. हे वेगळे आहेत मशरूम, पिवळ्या कलरचे पिवळे आहेत ते, सफेद पांढरे नाही. नाही आहेत ते. चला आता. चला तर मस्तपैकी. आणि वातावरण काय आहे, एक नंबर वातावरण आहे. का एकदम. ह्यो डॅम आहे, ह्यो डॅम आहे. आणि तो डोंगर, हे खयचे डोंगर माहित आहे, ह्यो क्रॉस करून गेला काय माथेरान का जाऊ, माथेरान का जाऊन पोचू. ह्यो डोंगर क्रॉस करू. आता सुरुवात करा, मग संध्याकाळी पोहोचशाल. तो माका वाटतं इको पॉइंट हा वाटतं तो माथेरान. हा, दूर येतात माहित नाही, ते. मी आपलं असंच म्हणतोय. पण माथेरान ह्याच्या पलीकडे माथेरान आहे एवढा माहित आहे माका. तर आता आम्ही दुपारचे 12 वाजल्यात. आता आम्ही जातो आंघोळ एक नाव. चला. आणि हे काय सुपर फास्ट. तर लॉकर मध्ये सामान बिमान ठेवलं आम्ही आणि चप्पल ते ठेवलं. आणि आता आम्ही जातो सूर मारू. चला, ऊन लागता मग. नाही ऊन लागता. जिया थांब. शपथ लय ऊन लागता. मग मस्त ये हयात बघा तुम्ही या पायऱ्यावरच बारक्या डिबा ते खालते. तुम्ही जावा, तुम्ही मारा सूर. अरे अरे असं असं तो मागे पाय. हा, असं बरोबर. तर हा एक पुण्याचा ग्रुप हा. आणि तो इलो आणि जम मारता. 3. अरे तो रवलो वाटतं, बाबलो रवलो, बाकीच्याने उडी मारले. आणि हे काय आला भावी आहे येतस तू. आणि कवग्या पण आहे. जिया बापरे, जी भावी इला जियाक जमत नाही वाटता. जिया पाय टेकूच ना, बुडशील तू, पाणी पिशील. होत आणि ही पे उतरायचं पाण्यात. मी काय गेलं नाही. लोका पण लई आहेत. दमलास की का पिऊन पिऊन? हा जरा दमलो, जरा आता रेस्ट घेतो आणि परत जातो स्विमिंग पूलला. मजा लय मस्त वाटतं. एकदम हिरवा गाळ. यांचं झालाच नाही अजून स्विमिंग पूल मध्ये. ते काय मासे पकडतो की का त्या डॅम मध्ये? लोक ती काय कसले पाणी आहे, गोडा पाणी आता. हो पेवतच वाटतं ते. अरे पेवतं ते काय. हो चला चला आता. चला आता आम्ही जातो. आता रेस आमचा, आम्ही स्विमिंग करणार. पहिला राऊंड झाला, आता सेकंड राऊंड का. ए चला आता झाला नाही कायच राहतास. संधूप हे काय नवीन धूप. संधूप खायची. स्विमिंग करतो मी. चला लय माझं तुमका स्विमिंग पूल बघा दिसू गावा. बाहेर येऊच ना बोतूत ना. मंडळी आता आमचा न्हावून झाला, पिऊन झाला स्विमिंग पूलला. तर आता हय आम्ही आंघोळ करणार एकदा. आणि थंय ते बाथरूम वगैरे आहात त्यांचे. हाय कपाडात आमचे कपडे आहात. त्या कपाडात हे लॉकरात आमचे कपडे आहात. तर हे कपडे घेणार, ते बाथरूम मध्ये जाणार
वॉशरूम आहे त्यांचं, थंय मस्तपैकी कपडे वगैरे चेंज करणार. पण आधी आहे मस्तपैकी थंड पाण्यात परत एकदा पिऊन घेणार आम्ही. पिऊन नाही आंघोळ करू. ए यावं ना, हे गरम पाणी आहे या. गरम हा हो लय गरम पाणी, तापला पाणी ना. भावी ये. भावी हे राहू नको पडशील. भावी द्या झालं काय तुमचा? तर आता आमचे मस्तपैकी चेंज करून झाला. हे शॉवर आहे सर्व आणि चेंजिंगसाठी रूम आहेत. तर आता आम्ही कपडे बिपडे चेंज केलं आणि आता आम्ही जातो जेवक जातो. आणि हँडेड हँड जेवण आमचा इलेला असा. हे नॉनव्हेज आहे. चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही, गुलाबजाम, भात, चपाती, कांदो आणि हय ह्यांच्यासाठी हा पनीर. हे बघा पनीर हा मटर पनीर आणि ही शेवयांची भाजी, शेव भाजी आहे. शेव भाजी. हा हे दाल तडका, ही बघा कांदो लिंबू. तर आता ह्या सर्व मसाला चपाती आहेत, भात येऊचो. तर ह्या सर्व इलेला हा. तर आता आम्ही खातो. यांना आता वाटते पनीर आधी. हे भाविका भूक लागली आहे, जियाक भूक लागली आहे. हे घे जिया, पनीरची भाजी कशी आहे? चांगली आहे. घ्या अजून हे बघ. आणि फरसाण भाजी खा. टेबल खायची भाजी चांगली आहे. फरसाण भाजी काय? पनीरची भाजी चांगली आहे. तुमका पनीरच आवडता. मी काय खाणार नाही. भावी अजून गुलाबजामुन हात नाही लावलं वाटतं. लास्ट का खाणार? जाम करून टाक त्या गुलाबजामुन. काय दिसता मासे? त्या जंगलात वाघ किती आहेत ते बघतोय. वाघाची शिकार करूची आता. पप्पा आता वाघाची शिकार करतात. पूर्ण दिसता तो डोंगर आहे ना, तो डोंगर आता पूर्ण दिसता. आणि ती घरात ती बघ, घरात तिथे घरात ना ते सर्व दिसतं. ह्याच्यावरती सर्व दिसतं घरात. पण घरात ता पण दिसतात. कसले मासे हाडले ते ना दिसत. घरात काय काय खातं दुपारचा ता पण दिसतात. जियाची मांजरा पण उडीओ मारतात. मांजरा बघ उडीओ मारतात. ट्रॅम्पोलिन करून रायफल शूटिंग साठी इलो. प्रत्यक्ष वीरांगना हय आता बाण मारता. चाल मार तान बाण. हय मारतस तर बघूया. थांब. हय हय मारूचा 9 8. अरे हा बघ हय मारले आता. छोटे उस्ताद, उस्तादों के उस्ताद. शाहीर नाही, शाहीर नाही म्हणत. हे का शूर वीरांगना. शूरच शूर वीरांगना. अरे बापरे, तिला दिसतं हरणीचा डोला, माशाचा डोला. पनीर कमी झाला त्याचं. ते काय जोर नाही ते का. सोरो भरणार वा. हे दे दाखव सोरो भरून. हे बघ काय असले सोरे भरते आहेत. हे बघ हे सोरे आहेत. हे बघ मेटलचे आहेत. हे बघ काय. बापरे. हे बघ हे भरता आहे बघ. हे हे बघ हे लागले भरू ना शकतो. कोणाक अरे घुसात आतमध्ये. हे बघ भरले ना आता. बघ बाजूक राहा. हो पण मार. आता बघता हलव. ब्ल्यू वाला हलवतोय बघा. होय हल्ला. काय ना हल्ला. चला चला चला. लय झालं. आता शिकवतो बॅट बॉल जरा. लुमू लुमू. ठेव कुठे. हा ठेव खालते. चल मारे. छोटे उस्ताद. या बकरीपासून सावध राहील असतं. मारू की आता ती बकरी. ती पण पडली आपल्या मारकुटी. स्वतःच पडला. मारकुटी बकरी आहे ती. ती मारकुटी जाते मारकुटी बकरी. हात आलाय. तो कोणाक तरी बघता मारू का. तो मारी दे. ते का मारणार आता. मारू बघ केला त्याच्या ते का. मारणार. नाही, go bro. चला चला. पडले ना म्हणून का खायली. घ्या बापा. चला चला. आम्ही आता वन डे इलो. जर राहू गेला असता हाय टेंटची सुविधा हा. आणि ती पण लय भारी वाटता. आणि हायचा नेचर ना
एक नंबरच हा. आम्ही मागच्या वेळी हे रवलो होतो तेव्हा लय भारी वाटला होता. आणि ह्या कोण पाऊस धरलेलो हा काळोख केल्या ना. ह्यो बघा ह्यो किल्लो हा. ह्यो जो हा ना दीपाली मलंगड नाही, हे वेगळं किल्लो हा खायचो तरी. ह्यो किल्लो हा आणि त्याच्या पलीकडे ह्या किल्ल्याच्या पलीकडे कल्याण हा. आणि हे सर्व हा ना, आणि हे सर्व डोंगर दिसतात हे माथेरानचे डोंगर आहेत. म्हणजे पनवेलवरसून माथेरान पण जाऊ शकतास तुम्ही आणि कल्याण का पण जाऊ शकता. आणि कल्याणवरसून दीपाली आम्ही डोंबिवली पण जाऊ शकतो. आणि ह्यो स्विमिंग पूल हा. आणि तात हे पाणी दिसता पलीकडे काय हा पिवळ्या कलरचा ना पाणी, लाल लाल मातीसारखा. तो डॅम हा गाडेश्वर डॅम. आणि ह्यो स्विमिंग पूल हा. मग अशी आम्ही पेवलो होतो, लय मजा येईल होती. असं वाटतं परत जायचा, स्विमिंग पूल सोडायचाच नाही, लय मजा येईल. तर हा इलास वन डे साठी तरी चांगला आणि राहू गिलास तरी पण चांगला. आज आमचे वन डे पिकनिक हा. आणि तुम्ही जर पावसाळ्यात हे राहू गिलास, जर तुम्हाला टेंटमध्ये नाही राहूचं असाल तर ही आहे सुविधा दिलेली आहे तुमका मस्तपैकी आहे. म्हणजे हय तुम्ही राहू शकता. AC आहे फुल आणि लयच मस्तच आहेत अगदी. आणि फुल काच हा. म्हणजे तुम्ही पडदे उघडलास काय समोर तुमका हय नजारो दिसणार. ह्यो बघा डॅम हा. आणि हे माउंटन, हे डोंगर बिंगर तुमका सर्व दिसतात. एकदम मस्तच व्ह्यू हा. तर आता संध्याकाळचे वाजले 4:30, पण असं वाटतं की 6 वाजले आहेत. कारण पूर्ण काळोख झालो हा. पावसानं काळोख केला ना, कधी पाऊस पडू शकता. तर आता 4:30 का आम्ही स्नॅक आहे ना काय असणार, सँडविच चाय हायटी वगैरे काय असतात तर आता आम्ही खातो मस्तपैकी, चाय बी पितो. आणि नंतर इंडोर गेम खेळूया ना. इंडोर गेम खेळूया आणि ताटपाय करूया. चला लय वाजले, 6 वाजता निघायचं आपण. तर फायनली आमचा आता नाश्ता इलेला हा. बाबल्या नाश्ता आणून दिल्या ना, सँडविच आणि चाय, 2 कप भरून चाय हा आणि 2 सँडविच हा. हे तर मांजूर काय खाणार हा, मांजरा काय देणार? सँडविच देणारस काय चाय देणारस? तर आता हे खातो आणि इंडोर गेम खेळूक जातो. हय सर इंडोर गेम होत. आणि तुम्ही काय खेळतास? हा काय हा फोडा बघूया. हा हा फुटलो होळको. ती काय खेळतात थंयसर? फुटबॉल खेळतात. सॉसर आहे तो. फुटबॉल. अरे हो एका बॉलाक मारा ना, ह्या बॉला त्यांका जमत ना, चमचे ढवळतात. हे ठेव ठेव. हा जिया तू ब्ल्यू वाली आहे. अरे जिया जिंकला बाबा. चला चला जिंकू. आता वेळ झालो रिक्षावाले. हो चला चला जाऊ. रावायचं नाही आज, शाळा उद्या. जिया जिंकला वाटतं. बापरे 2 झाले पॉइंट झाले 2. चला बाबलो एकटोच कॅरम खेळतात. हो चला त्याच्यावर खेळू काय जरा, खेळा जावा. हे भावी जिया चला, रिक्षा इली. रिक्षा इलेली आहे आणि ह्या रिक्षाने आम्ही जातो आता पनवेल स्टेशन. चलो लेट्स गो. तर आता पनवेल स्टेशन का येऊन पोचलो आम्ही. रोहा दिवा पकडून आम्ही आता दिव्या किलो. आता 8 वाजत इले जवळजवळ. जिया का झोप येता तर आता आम्ही डोंबिवलीत जाऊ वैसून आणि डोंबिवलीसून घरा. तर म्हणजे पनवेलचा कॅम्प ड्रीम्सकेप आम्ही फिरून इलो. खरंच मजा येईल. म्हणजे सकाळी गेलो आम्ही. तर स्विमिंग पूल तर लयच मोठा, म्हणजे त्याच्यात तुम्ही गेला असता थंयच राहू शकता. आणि बाकीचा बाहेर आजूबाजूचा परिसर आहे ना तो लय भारी आहे. म्हणजे पनवेल पासून 4-5 किलोमीटरवर एवढा भारी आहे असा कधी वाटूचा पण नाही तुमका. आम्ही गेल्या वेळी पण गेलो होतो आणि ह्या वेळी पण गेलो, पण यावेळी वन डे पिकनिक साठी गेलो होतो. आणि गेल्या वेळी आम्ही राहू गेलो होतो. जाऊचा असला तर मी नंबर देते, त्याचे डिटेल्स देते, तुम्ही कॉल करून चौकशी करा. आणि दुसरा म्हणजे आम्ही किती आमका खर्च येलो तर आमका 1300 रुपये पर पर्सन हा. म्हणजे माझे आणि दीपालीचे 1300 रुपये आणि हेंका 800 रुपये होते.
म्हणजे 15 वर्षापर्यंत काहीतरी 800 रुपये आणि 15 वर्षाच्या वर 1300 रुपये आणि 5 वर्षाच्या खाली फ्री आहे. तर एवढं आमका खर्च येलो. आणि पनवेल वरून गाडेश्वर डॅम हे जाऊसाठी रिक्षेचा खर्च आमका येलो 350 रुपये. म्हणजे जाऊ 350, येऊ 350 रुपये. आणि सर्वात भारी म्हणजे ते जेवण भारी होता. म्हणजे आम्ही गेल्या आमका जो नाश्ता दिल्याने मिसळ पाव होता आणि आमलेट पाव तो 1 नंबरच होतो. टेस्ट तर भारी होती. नंतर दुपारी जेवण तुमका व्हेज नॉन व्हेज दोन्ही मिळतात. 2 भाज्या गुलाबजाम वगैरे सर्वच मिळतात, तुम्ही बघला असाल. आणि नंतर निघताना पण जी काय भजी वगैरे जास्त पाऊस बिऊस पडत असलो तर भजी देतात. नाहीतर आता आम्ही सँडविच घेतलं होतं. नाहीतर पॅटीस वगैरे सर्व असतात. आणि चाय असता, कॉफी तुमका हवा था सर्वच हे असतात. आणि आमचा व्हिडिओ आवडलो असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या जिया झोपला आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा, जावा कॅन ड्रीमस्केप आपला जसा.